खूप सारे मुलं गावाकडे किंवा प्रॅक्टिस करताना अकॅडमीमध्ये गोळा फेकतात, गोळा आउट ऑफ जातो, पण जेव्हा भरतीला येतो ना तेव्हा गोळा आउट ऑफ जात नाही, गोळा फॉल होतो. आउट ऑफ जातो पण गोळा फॉल होतो. त्याचं कारण काय आहे? फक्त एकच कारण आहे, तुम्ही जे रिंगण आहे हे सर्कल हे तुम्ही प्रॅक्टिस करताना याच्यातून प्रॅक्टिस करा, तुम्हाला फायदा होणार, तुमची भीती निघून जाणार. मेरे को तो ऐसा धक धक हो रहा है, मेरे को भी हो रहा है. गोळ्याचे काही वॉर्मअप आहे. आता आपला मित्र तुम्हाला करून दाखवणार. एकदा तुम्ही 3दा किंवा 4दा करा थ्रो, हे एकदा करून दाखवणार. आणि हप्त्यातून 3-4 वेळेस थ्रो केले म्हणजे हे जे वॉर्मअपचे तरी चालेल. आणि एक दिवस हप्त्यातून थ्रो करायचा फक्त, म्हणजे गोळा फेकत बोलतात ना गोळा वाढत नाही, मग त्या दिवशी तुम्ही फेकणार हप्त्यातून एक दिवस, 100% तुमचा गोळा वाढणार. आणि गोळा तुम्ही रिंगणमधून फेकला, तुमचा गोळा फॉल पण होणार नाही. अशा प्रकारे आपल्या मित्राने तुम्हाला गोळ्याची काही टेक्निक सांगितली आहे, ते वॉर्मअप सांगितलं आहे तो करा. आणि जो बॅलन्स सांगितला आहे तो लास्टला ते बॅलन्स करणं खूप गरजेचं आहे. याच्यात तुमचा गोळा आहे ना फॉल होणार नाही. आणि तुमचा जे आपल्याला 20 मार्क पाहिजे ते 20 मार्क तुम्हाला भेटणार 100%. फॉलो करा, 100% तुम्हाला रिझल्ट भेटणार. अभी मजा आएगा ना भिड़ो. Get on my head.